स्वागत आहे। आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, तर उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला थंडगार असं खावंसं वाटतं। तर आज आपण फालुदा ची रेसिपी बघणार आहोत। मस्त असं ड्राय तर चला मग सुरुवात करूया फालुद्याची रेसिपी बनवण्यासाठी। हे इट मीचं फालुदा मिक्स आणि स्ट्रॉबेरीवाला आहे। यात वेगवेगळे फ्लेवर्सचे असतात, तुम्ही ते फ्लेवर जरी यूज केले तरी चालेल। आणि इथे मागेही सर्व दिलेलं आहे कसं तयार करायचं आहे। तर तुम्ही हे पॅक आणून तुम्ही रेसिपी बनवू शकता। तर मी इथे पॅन ठेवलेला आहे, थंडच पॅन आहे, कढई। त्यात मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे 1 लिटर। म्हशीचं दूध हे खूप घट्ट असतं म्हणून। आणि त्याच पिशवीत मी पाणी टाकून थोडंसं एक अर्धा ग्लास मी टाकलेलं आहे पाणी, आणि ते मिक्स करून परत ओतलेलं आहे। इथे उकळी येण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे, चांगली उकळी येऊ द्यायची आपल्याला याची। दूध हे 2 ते 3 मिनिटं आपल्याला म्हणजे बारीक गॅसवरतीच, आणि त्याच्यापेक्षा जास्तही शिजलं म्हणजे चांगलं गरम झालं उकळलं तरी चालेल। हे बघा आता असं उकळू दिलेलं आहे मी, कारण कच्चाचा जो स्मेल असतो म्हशीच्या दुधाचा तो गेला पाहिजे म्हणून। आता यात आपल्याला जे फालुदाचं मिक्स होतं इट मीचं, ते आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे। थोडं थोडं याच्यासाठी टाकायचं आहे की पटकन टाकलं तर त्याची गाठ खाली होईल आणि पटकन आपल्याला विरघळणार नाही म्हणून। थोडं थोडं टाकायचं आणि ढवळत राहायचं आहे, ते बघा। आणि मस्त असा फालुदा होतो, तुम्ही नक्की बनवून बघा। इट मीचं प्रोडक्ट्स खूप छान असे असतात। हे बघा थोडं थोडंसं टाकत आहे, आणि आता थोडंसं मी एक्स्ट्रा टाकलेलं आहे, जे म्हणजे पूर्ण लास्टचं होतं ते। आणि सर्व हलवायचं आहे। आपल्याला यात काहीही ॲड करायचं नाही आहे वरतून, म्हणजे काय काय दुसरे काही आपल्याला जे जिन्नस आहेत ते टाकायचे नाही आहेत, सर्व यात आहेत। फक्त ते सर्व टाकून ढवळायचं आहे, आणि ह्याला आता चांगली उकळी येऊ द्यायची आहे। हे बघा उकळी आलेली आहे, तरीसुद्धा आपल्याला हे चांगलं शिजू द्यायचं आहे, कारण हे पातळ आहे, बघा किती पातळ आहे। चांगलं शिजू द्यायचं आहे, चांगलं व्यवस्थित असं। हे बघा चांगले उकळून वरती साय जशी एक लेयर येतो तसं लेयर आलेलं आहे। तुम्ही हे असं ढवळत राहायचं आहे, जरी वरचा लेयर आला तरी तुम्ही ढवळू शकता। मस्त शिजू द्यायचं आहे, कारण आतला जो स्मेल असतो म्हशीच्या दुधाचा कोणाला आवडत नाही, कोणाला आवडतो, तो असं चांगलं शिजू द्यायचा। आणि फालुदाचे जे मिक्स असतं, शेवाळी वगैरे असतात त्यात, शेवाळ्या, परत नंतर सब्जा असतो, ते पण चांगलं दुधाच्या ह्याच्यात चांगलं असं फुगून येतं, आणि शेवाळ्या पण चांगल्या अशा शिजतात, म्हणून ते चांगलं व्यवस्थित शिजलं पाहिजे। अर्धवट जर शिजलेलं असेल तर तो घट्टपणा असं काही लगेच येत नाही, तर व्यवस्थित शिजल्यानंतर त्याचा घट्टपणा येतो। हे बघा आता हे चांगलं असं शिजलेलं आहे। आपल्याला ह्याला थंड व्हायला ठेवायचं आहे, गॅस बंद करून थंड व्हायला ठेवायचं आहे आधी नॉर्मल टेम्परेचरवरती, नंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे। आणि हे बघा मी फ्रीजमधून आता काढलेलं आहे, बघा कसं असं मस्त घट्टपणा, जसं बाहेर फालुदा तुम्ही घेता तसंच सेम आलेलं आहे। आता मी इथे ग्लासमध्ये सर्व करत आहे, बघा अर्धा म्हणजे एक थोडासा भाग आपल्याला ठेवायचा आहे। ग्लास म्हणजे हे होतं, हे बघा मी सर्व करत आहे। आणि आता हे दोन्ही ग्लास मी सर्व करून ठेवलेले आहेत, आणि आता यात आपल्याला आईस्क्रीम टाकायची आहे। तुम्हाला जो फ्लेवर आवडतो ती आईस्क्रीम तुम्ही टाकू शकता। मला चॉकलेट फ्लेवर खूप आवडतो, म्हणून मी चॉकलेट फ्लेवर टाकलेला आहे। आणि स्ट्रॉबेरी आहे म्हणून स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे म्हणून मी जेली जे असते आपल्याला बाहेर शॉपमध्ये भेटते 1 रुपयाचं चॉकलेट, तसं मी स्ट्रॉबेरीचं ते फ्लेवरचं चॉकलेट्स आणलेले आहेत, आणि ते मी ठेवत आहे। आणि त्याच्यावरती मी बदामाचे काप मस्त असे बारीक खिसलेले आहेत, आणि ते मी बदामाचे काप सर्व टाकत आहे सर्व ह्याच्यावरती। आणि बघा वरतून अजूनही मी स्ट्रॉबेरी टाकली, तुम्हाला जेवढं टाकायचं तेवढं टाकू शकता। आणि तुम्ही बनवून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा कशी होती रेसिपी ते। माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घंटीचं बेल आयकॉन प्रेस करून ऑल इथे क्लिक करा, म्हणजे मी ज्या रेसिपी अपलोड करत जाईन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। धन्यवाद, थँक्यू।